तारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार शिवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्ण. सर्वांना वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या प्रभुपाद भारताचे आध्यात्मिक राजदूत या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण वाचत होतो आपला 5वा अध्याय, एक मंदिर उभारूया भाग 1. तर मी वाचनाला सुरुवात करते आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. 1 मिनिट. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. त्यांना त्यांच्या वकिलाने काढलेल्या माहितीवरून असे कळले होते की श्री एन यांनी पूर्वी हीच जागा एका सी कंपनीला विकण्याचे करारपत्र करून नंतर ते रद्द केले होते आणि अशा करारा भंगाविरुद्ध त्या सी कंपनीने श्री एन यांच्या विरुद्ध कोर्टात दावा केला होता. तेव्हा मुंबई हायकोर्टाने श्री सी कंपनीच्या बाजूने निकाल दिल्यास ही जागा सी कंपनीला मिळाली असती. या माहितीच्या आधारे प्रभुपादांच्या सचिवांनी श्री एन यांच्याकडे या गुंत्याविषयी विचारणा केली असता श्री एन यांनी असे सांगितले की सी कंपनी हा दावा जिंकण्याची मुळीच शक्यता नव्हती. मात्र ते कसेही असले तरी जोवर हा दावा निकाली निघत नाही तोवर इस्कॉनने भूखंड खरेदीची पूर्ण किंमत चुकती न करता त्यातील काही हिस्सा राखून ठेवण्यास आपली अनुमती असल्याचे श्री एन यांनी स्पष्ट केले. श्री एन हे मुंबईतील एक प्रख्यात आसामी होते. ते काही काळ मुंबईचे शेरीफ हे एक न्यायालयीन व पोलीस अधिकार असलेले पण मानवसेवी पदस्थ होते व आता ते मुंबईच्या एका मोठ्या इंग्रजी दैनिकाचे प्रकाशक संपादक होते. ते श्रीमंत होते. जुहू आणि मुंबई येथे त्यांची अनेक प्रकारची मालमत्ता होती व सर्वत्र त्यांचे वजन होते. त्यांना विरोध करावा असे कोणाच्याच मनात आले नसते. पण या परिस्थितीत त्यांच्या जुहूच्या या जागेची खरेदी करणे हे काहीसे धास्त्याचे होते. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस प्रभुपादांनी श्री एन व सौ एन यांची भेट घेतली. त्यांनी आपल्याला जुहूची जागा आवडल्याचे पण आपल्याशी तुर्तास फारच थोडे पैसे असल्याचे एन पती पत्नींना सांगितले. तथापि श्री एन यांना प्रभुपादांविषयी काहीशी ओढ वाटत होती असे दिसून आले व त्यापोटी आपल्याला ही जागा प्रभुपादांनाच विकत द्यावयाची आहे असे ते म्हणाले. लागलीच त्याबाबतचा एक तोंडी करारही त्यांनी प्रभुपादांबरोबर केला. या करारानुसार श्री एन यांना आता 2 लाख रुपये इतक्या रकमेचा पहिला हप्ता लागलीच देऊन टाकावयाचा होता व तो दिल्यावर इस्कॉनला जागेचा ताबा हस्तांतरित केल्याचे करारपत्र मिळणार होते. तदनंतर उर्वरित 14 लाख रुपये इतकी रक्कम इस्कॉनने नियमित हप्त्यांनी चुकती करावयाची होती. लागलीच नुकत्या करावयाच्या रकमेबाबत प्रभुपादांनी आणखी थोडी रदबदली करून अशी सूट मिळवली की त्यांनी आता प्रथम 50,000 इतकी रक्कम चुकती करावी व नंतर 50,000 इतकी रक्कम जमा करावी व ती जमा केल्यावर इस्कॉनला जागेचा ताबा मिळावा. तदनंतर उर्वरित 1 लाख ही रक्कम चुकती केल्यावर श्री एन यांनी जागेचा ताबा हस्तांतरित केल्याचे लेखी करारपत्र तयार करून ते इस्कॉनला द्यावयाचे होते. श्री एन यांनी या प्रस्तावास मान्यता दिली. श्रील प्रभुपाद हे नेहमी कोणत्याही
व्यवहार करताना फार काळजीपूर्वक विचार करून पावले टाकणारे होते. ते म्हणत असत की जेव्हा एखादा धंदेवाईक आपल्याला सांगतो, महाशय तुमच्यासाठी मी माझा फायदा सोडून देऊन हा व्यवहार करीत आहे, तेव्हा आपण नक्की समजावे की तो खोटे बोलत आहे. या त्यांच्या सावधानगिरीमुळेच न्यूयॉर्कमधील इस्कॉनच्या सुरुवातीच्या दिवसातही एकदा एक मालमत्तेचे व्यवहार करून देणाऱ्या मोठ्या दलालाने आपण शिष्यांचे खरे हितचिंतक असल्याची बतावणी केली होती. तेव्हा त्याच्या त्या पावित्र्याचा प्रभुपादांना संशयच आला होता. इतकेच नव्हे तर प्रभुपादांनी आपल्या शिष्यांना सावधगिरीचा इशारा दिलेला असतानाही ते या दलालाकडून लुबाडले गेले होते. त्या वेळेच्या प्रमाणेच आताही प्रभुपाद साशंकच होते. पण त्यांना जुहूची जागा हवीच होती आणि त्यासाठी ते थोडा धोका पत्करण्यास तयार झाले होते. प्रभुपादांची मुंबईत इस्कॉनचे केंद्र उभारण्याची योजना समजल्यावर जगभराच्या त्यांच्या शिष्यांना आनंद झाला होता. पण मुंबईतील शिष्यांची याविषयीची प्रतिक्रिया काहीशी संमिश्र स्वरूपाची होती. ज्या भूखंडावर सांप्रत झाडाझुडपांच्या जंगलाखेरीज काहीच अस्तित्वात नाही, तेथे एक मंदिर उभारले जाण्याचे स्वप्न पाहणे अवघड होते. आणि प्रभुपादांनी वर्णन केलेल्या पंचतारांकित इस्कॉन हॉटेलचे स्वप्न पाहणे तर त्याहूनही अवघड होते. भूखंडाच्या मागच्या भागात असलेल्या निवासी चाळींमध्ये भाडेकरू राहत होते आणि या देशातील कायद्यानुसार अशा भाडेकरूंना त्यांच्या इच्छेविरुद्ध तेथून बाहेर काढणे अशक्य होते. त्या जागेत शिष्यांनी राहावयास सुरुवात करायची असेल तर त्यांना तात्पुरता निवारा आणि कदाचित एका तात्पुरत्या स्वरूपाचे मंदिर उभारावे लागले असते. आणि त्या जागेत तर डासांचा आणि घुशींचा सुळसुळाट होता. त्या काळी जुहू ही एक छोटीशी शहरापासून दूर असलेली वस्ती होती आणि येथे इस्कॉनच्या पाठीशी उभी राहणारी धनवंत माणसे नव्हती. प्रभुपाद आणि जमिनींचे व्यवहार करणारे दलाल यांचे भाकीत असे होते की जुहू या स्थानाचा हळूहळू विकास होणार होता. पण सध्या तरी ते एक जेमतेम 2000 वस्तीचे छोटेसे खेडे होते. मुंबईच्या मध्यवर्ती भागातील अलिशान आकाशगंगा इमारतीतील सुखासीन वास्तव्याच्या तुलनेने जुहू येथील वास्तव्य खडतर ठरले असते. तमाल कृष्णाने प्रभुपादांना सांगितले, आम्ही पाश्चिमात्य मंडळी आहोत. आम्हाला अशा ठिकाणी राहणे अवघडच वाटेल. व्यवस्थित दारे असलेल्या खोल्या तसेच पाण्याचे नळ या गोष्टी आम्हाला राहण्याच्या जागी गरजेच्या वाटतात. प्रभुपाद म्हणाले, तुम्हाला विशुद्ध बनायचे नाही का? तमाल कृष्ण व प्रभुपाद यांच्यामध्ये झालेल्या या संवादाचा वृत्तांत मुंबईतील शिष्यांच्या कानी गेला. तेव्हा तुम्हाला विशुद्ध बनायचे नाही का, हा प्रभुपादांचा प्रश्न त्यांच्या जिव्हारी लागला. त्यांनी हे समजून घेतले की प्रभुपाद शिष्यांनी ऐषारामी राहण्याची आसक्ती सोडून द्यावी असे प्रभुपादांना शिष्यांनी ऐषारामी राहण्याची आसक्ती सोडून द्यावी असे वाटत होते आणि हे शेवटी त्यांच्याच भल्याचे होते. तेव्हा जुहू येथे राहण्यासाठी जाणे हा एक शिक्षा असल्याचे मानण्याऐवजी ते एक मोठे आध्यात्मिक आव्हान आहे असे शिष्य मानू लागले. त्यांनी असे समजून घेतले की जुहू येथील जमीन विकसित करणे हे त्यांच्या आध्यात्मिक गुरूंच्या दृष्टीने महत्वाचे काम होते आणि हे काम शिष्यांना आता वाटत होते त्याहून कितीतरी पटींनी महान व नेत्रदीपक ठरावयाचे होते. प्रभुपाद स्वतः जरी कामांसंदर्भातील सर्व व्यवस्थापकीय निर्णय घेत होते तरीही या संदर्भातील व्यावहारिक कामांची जबाबदारी जीबीसी सचिवांनी घ्यावी अशी त्यांची अपेक्षा होती. आपली स्वतःची शक्ती पुस्तके लिहिणे व अनुवादित करणे या कामासाठी वापरणे अधिक श्रेयस्कर ठरेल असे त्यांचे मत होते. त्यांनी आपला सचिव श्यामसुंदर याला सांगितले, तुम्ही जीबीसी सदस्य ही सर्व कामे व्यवस्थित करीत गेलात तर माझ्या डोक्याचा व्याप कमी होईल व मला माझा पूर्ण वेळ नवीन ग्रंथ निर्मितीसाठी उपयोगात आणता येईल. मग मी तुमच्यासाठी सर्व वेद, उपनिषदे, पुराणे, महाभारत, रामायण असे कितीतरी ग्रंथ निर्माण करू शकेन
आपल्या संप्रदायातील गोस्वामींनी लिहिलेले कितीतरी ग्रंथ आहेत. त्यातील तत्वज्ञान विशद करण्यासाठी माझा वेळ उपयोगात आणता येईल. त्याऐवजी हे प्रशासकीय कामकाजच माझा पुष्कळसा वेळ घेत आहे. रात्रंदिवस अनेक प्रकारच्या कामांचा ताण माझ्या डोक्याला असतो आणि त्यापायी माझे खरे काम बाजूला पडते. प्रकल्पांच्या व्यवस्थापना व्यतिरिक्त प्रभुपादांना जगभरातील शिष्यांकडून येणाऱ्या डझनवारी पत्रांनाही उत्तरे द्यावी लागत होती. ते सारखी पत्रे का लिहित असतात आणि एवढे प्रश्न का उपस्थित करीत असतात, त्यांनी आपल्या सचिवाला विचारले. श्यामसुंदरने उत्तर दिले, शिष्य तुमच्याकडे वैयक्तिक विचारणा करणे पसंत करतात, कारण त्यांच्या GBC सदस्यांकडे समर्पक अशी उत्तरे नेहमीच असतात तसे नव्हे. प्रभुपाद म्हणाले, एव्हाना GBC सदस्यांना सर्व प्रश्नांची उत्तरे ठाऊक असावयास हवीत. मी सर्व काही समजावून दिलेले आहे. एखाद्या प्रश्नाचे उत्तर त्यांना ठाऊक नसेल तर ते माझ्या ग्रंथातून शोधून घेता येईल. आता माझं वय झालं आहे. अशी वेळ माझा अधिकांश वेळ तत्वज्ञानाच्या संगतीत जाईल तर बरे. सध्या माझा सारा दिवस पत्रे वाचण्यात व व्यावहारिक कामांकडे लक्ष देण्यात जातो, तर रात्रीचा वेळ पत्रोत्तरांवर सह्या करण्यात जातो. हे काही बरोबर नाही. मला अशा कामातून मोकळीक मिळावयास हवी. आता GBC ने सारे काम हाती घ्यावयास हवे. अर्थात तसे होणे शक्यच नव्हते. आपल्या एखाद्या शिष्याची लुबाडणूक व फसवणूक होते आहे असे प्रभुपादांच्या निदर्शनात येताच ते तत्काळ त्या व्यवहारात हस्तक्षेप करीत असत. शिवाय महत्वाची कामे व व्यवस्थापकीय निर्णय या संदर्भात शिष्यांचा त्यांच्याशी पत्रव्यवहार चालूच असे आणि प्रभुपाद त्यांना कधीही निराश करीत नसत. व्यावहारिक कामांमधून निवृत्त होऊन साहित्यिक स्वरूपाच्या कामाकडे पूर्ण लक्ष देण्याची त्यांची इच्छा होती. पण ही त्यांची इच्छा म्हणजे केवळ कल्पनेतील इमला वा एक स्वप्नच राहील अशी लक्षणे दिसत होती. कारण इस्कॉनची प्रगती व विकास व्हायला हवा असेल तर मग प्रभुपादांच्या निवृत्तीला फारच थोडा वाव राहणार होता. मायापूर, फेब्रुवारी 1972. मायापूर येथील प्रकल्पाचा पायाभरणी समारंभ प्रभुपादांनी 29 फेब्रुवारी 1972 रोजी येणाऱ्या गौर पौर्णिमेपर्यंत म्हणजे श्री चैतन्य महाप्रभूंच्या जन्मदिनापर्यंत स्थगित ठेवला होता. त्यांनी अशी इच्छा प्रदर्शित केली होती की त्या दिवशी एक मोठा मंडप कार्यक्रम व्हावा आणि अभ्यागतांसाठी मोफत मेजवानीची व्यवस्था असावी. जगभरातील त्यांचे शिष्य या समारंभात उपस्थित राहावे. प्रभुपादांनी पुढील प्रमाणे नोंद केलेली आढळते. हा समारंभ माझ्या सर्व शिष्यांसमवेत यावर्षी व्हावा अशी माझी फार इच्छा आहे. हा एक अतिशय महत्वाचा दिवस आहे आणि त्या दिवशी हा समारंभ योजल्याने एक प्रकारे श्रील भक्ती विनोद ठाकूर व त्यांचे पुत्र श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांचे चरणी सेवा रुजू केल्यासारखे होणार आहे. असा तेव्हा या समारंभाच्या तयारीला लागा. शिष्यांच्या निवासासाठी केलेल्या व्यवस्थेवर नजर टाकताना प्रभुपादांना आढळून आले की 2 प्रशस्त सफेद तंबू उभारण्यात आले होते. एक तंबू पुरुषांसाठी व दुसरा स्त्रियांसाठी होता. दोन्ही कुटुंबामध्ये फ्लुरोसंट दिव्यांची सोय केली होती. या तंबूच्या मधील मोकळ्या जागेत एक मोठा मंडप उभारण्यात आला होता आणि मागच्या बाजूला स्वयंपाकाच्या व्यवस्थेसाठी एक लहानसा तंबू होता. या प्रकल्पाच्या भूमीला लागून सर्व बाजूंनी भाताची शेते होती, त्यामुळे ही भूमी ओलसर होती. आजूबाजूच्या भात खाचरांमध्ये मोठाल्या डासांची पैदास होत होती आणि सूर्यास्ताच्या सुमारास डास सर्वत्र घोंगावू लागत असत. एकंदरीत येथील परिस्थिती गैरसोयीचीच होती. पण समारंभाला आलेल्या
बहुसंख्य शिष्यांनी यापूर्वी जवळजवळ 1.5 वर्षभर अतिशय खडतर प्रवास केला होता. या प्रवासात कधी त्यांना अस्वच्छ धर्मशाळांमधल्या उघड्या खोल्यांचा आसरा घ्यावा लागला होता, तर कधी थंडीच्या दिवसात गारटलेल्या तंबूमध्ये रात्री काढाव्या लागल्या होत्या. हे शिष्य मायापुरात जमले होते ते सुखसोयींचा लाभ घेण्यासाठी नव्हे, तर प्रभुपादांच्या चरणी सेवा रुजू करण्यासाठी. आता ते जे कष्ट उपसत होते त्यांची फलश्रुती अशी होणार होती की भविष्य काळात असंख्य शिष्य मायापूर येथे प्रभुपादांच्या योजनेनुसार बांधल्या जाणाऱ्या भव्य इमारतीतून सुखाने वास्तव्य करू शकणार होते. पाश्चिमात्य देशातील लोकांना भारतातील खडतर जीवनाची सवय नसते, याची प्रभुपादांना चांगली जाणीव होती. म्हणून त्यांचा असा प्रश्न होता की त्यांच्या शिष्यांना आरामात राहता यावे अशा सुखसोयी उपलब्ध करून द्याव्या, जेणेकरून भारतात राहत असताना ते आपले लक्ष आध्यात्मिक उपासनेवर केंद्रित करू शकतील आणि निवासाच्या गैरसोयींमुळे त्यांचे चित्त विचलित होणार नाही. प्रभुपादांनी तयार केलेले निवासस्थान म्हणजे एक साधी गवताने साकारलेली सुमारे 12 फूट लांबी रुंदीची बंगाली पद्धतीची कुटी होती. तिची जमीन मातीने सावरलेली होती. त्यामध्ये एक पातळ पडद्याच्या आडोशाने सेवकांची राहण्याची सोय केली होती. या कुटीच्या समोर एक छोटीशी ओसरी होती. मग मागे एक बाग होती. एक मिनिट. या बागेत बसून प्रभुपाद मालिश करून घेत असत. या मागच्या आवारातच अंघोळीसाठी हाताने चालावयाचा पाणी उपसण्याचा पंप होता व एक सोपा होता. प्रभुपादांसाठी तयार केलेले निवासस्थान एवढे साधे होते याबद्दल शिष्यांनी दिलगिरी व्यक्त केली. त्यावर प्रभुपादांनी असे उत्तर दिले की त्यांना अशी साधी राहणीच पसंत होती. ते म्हणाले, तुम्ही जरी माझ्यासाठी मोठा प्रसाद बांधला तरी मला अशा साध्या जागेतच राहणे अधिक आवडेल. एवढ्या साधेपणाने मायापुरात राहत असताना प्रभुपाद याच ठिकाणी पुढे उभे राहणाऱ्या भव्य प्रकल्पाचे चित्र रंगवीत असत. राधा माधव यांच्या मूर्ती तुर्तास एका तंबूत स्थापन केलेल्या असल्या तरी त्यांच्याकरिता बांधावयाच्या संगमरवरी प्रसादाचा विषय प्रभुपादांच्या बोलण्यात सतत येत असे. तसेच अभ्यागतांसाठी व भक्तांसाठी राहण्याची सोय आज विशेष चांगली नसली तरी पुढे त्यांच्यासाठी कशी उत्तम निवासस्थाने तयार होणार आहेत ते सुद्धा प्रभुपाद सांगत असत. आपल्या गवताने साकारलेल्या साध्या कुटीत साधेपणाने व समाधानाने राहत असलेले प्रभुपाद शिष्यांना सर्वप्रथम बांधल्या जाणाऱ्या प्रमुख इमारतीची एक छोटी प्रतिकृती तयार केली होती आणि मानवी जीवनाचे रहस्य उकलून दाखविणाऱ्या मंदिराच्या प्रस्तावित इमारतीचे नकाशेही तयार केले होते. प्रभुपाद सांगत असत की एक नवी मायापूर नगरी निर्माण करण्याचा त्यांचा मनोदय होता व या नगरीत वर्णाश्रम व्यवस्थेनुसार 4ही वर्णाच्या रहिवाशांकरता योग्य अशी निवासस्थाने असणार होती. गौरपौर्णिमेच्या 5 दिवसांच्या उत्सवातील एक प्रमुख कार्यक्रम म्हणजे अहोरात्र चालणारे संकीर्तन हा होता. या संकीर्तनात शिष्य गटागटांनी व आळीपाळीने 2-2 तास संकीर्तन करीत असत. रोज प्रभातकाळी प्रमुख शिष्य संकीर्तन करीत असत, दिंडीने निघत असत आणि नवद्वीप परिसरातील पवित्र स्थळांना भेटी देत असत. भगवान चैतन्यांचा जन्म हा कडुनिंबाच्या झाडातळी झाला. ते स्थळ श्री चैतन्य महाप्रभू यांच्या सहचरांसह ज्या घरात रोज रात्री संकीर्तन करीत असत ते श्रीवास ठाकूरांचे घर, ज्या ठिकाणी एका काझीने भगवान चैतन्यांच्या संकीर्तनाला प्रतिबंध करण्याचा प्रयत्न केला होता ते ठिकाण, भक्ती विनोद ठाकूरांचे निवासस्थान, ही ती स्थळे होत. प्रभुपादांनी आपल्या शिष्यांना सांगितले की भक्ती विनोद ठाकूर अनेकदा आपल्या घराच्या प्रांगणात उभे राहून जलांगी नदीच्या पलीकडील प्रदेशाकडे पाहत असत आणि त्याच या प्रदेशात आता श्रील प्रभुपादांची जमीन होती.
सर्व दिवसभर आणि मुख्यत्वे सायंकाळी त्या केशरी पट्ट्यांनी सजवलेल्या मंडपातील व्यासपीठावर शिष्यगण जमत असत. व्यासपीठाच्या मध्यभागी पारंपरिक बंगाली पद्धतीच्या सिंहासन मखरात राधा माधवांच्या मूर्ती उभ्या असत. हे मखर केळीच्या कोरीव काम केलेल्या खांबांनी व रंगीबेरंगी बेगडीने आणि फुलांच्या माळांनी सुशोभित केलेले होते. प्रभुपाद त्यांच्या शिष्यांकरवी बहुतेक सारी प्रवचने करून घेत असत. अच्युतानंद स्वामी हा प्रमुख वक्ता असून तो बंगाली भाषेतून प्रवचन करीत असे. शेकडो लोक लांब पंगतीमध्ये हरे कृष्ण. हो चालेल गणेश प्रभूजी, वाचा ना. शेकडो लोकांची दर्शनासाठी सतत लागलेली असे आणि शिष्यगण बॅक टू गॉड हेड मासिकाचा बंगाली, इंग्रजी, हिंदी भाषेतील प्रति लोकांना वाटत. संध्याकाळच्या कार्यक्रमात काही स्लाइड्स वा लघुपट दाखवण्यात येत. प्रभुपादांना आपल्या कधीच्या खिडकीतून दर्शनाला आलेले गावकरी प्रसाद सेवन करताना दिसत. शेकडो लोक लांबच लांब गणपतीमध्ये बसून पत्रावळीवर खिचडी खाताना पाहून प्रभुपादांना अत्यंत समाधान लाभत. हा प्रघात तसाच चालू ठेवा, प्रभुपाद शिष्यांना म्हणत. मंदिराला इमारत नव्हती, तरी तेथे होणारी प्रभुपादांची प्रवचने लक्षणीय असत. आसपासच्या इतर मठातूनही गौर पौर्णिमा साजरी केली जात नाही असे नाही, पण त्यांच्या कार्यक्रमाचे स्वरूप तसे मर्यादित होते. या उत्सवासाठी कलकत्त्याहून काही विधवा स्त्रिया येत असत. येथील एखाद्या मंदिरात काही दिवस मुक्काम करून नवद्वीप परिसरातील पवित्र स्थळांना भेटी देण्याचा त्यांचा परिपाठ होता. त्यांच्याकडून जागेचे भाडे घेऊन त्यांची राहण्याची सोय करणे हा येथील मठांचा गौर पौर्णिमा उत्सव साजरा करण्याचा मुख्य कार्यक्रम असतो. तथापि प्रभुपादांच्या मंडपात साजरे होणारे कार्यक्रम सर्वात अधिक चैतन्यमय असत आणि येणाऱ्या अभ्यागतांची संख्या त्यांच्या मंडपातच सर्वात जास्त असते. प्रभुपाद म्हणत असत की चैतन्य महाप्रभूंची जन्मभूमी प्रवचनाविना महात्म्यातून शून्य ठरेल. तिथे प्रवचने व्हावयास हवीतच. मात्र हा उत्सवाचा काळ सोडला तर इतर वेळी मायापूरला विशेष कोणी अतिथी भेट देत नसत. प्रभुपाद विचारित, काय अधिक महत्वाचे, भगवान चैतन्यांची जन्मभूमी ही त्यांचे कार्य आणि या प्रश्नाची उत्तरे तेच देत. अर्थातच त्यांचे कार्य, त्यांचे या जन्मातील कर्म, त्यांचा जन्म वा जन्मभूमी याहून त्यांचे कार्य महत्वाचे आहे. आणि श्री चैतन्य महाप्रभूंचे कार्य काय, तर हरे कृष्ण नामाचे संकीर्तन करणे आणि भगवत प्रेमाचे सर्वांना वितरण करणे. म्हणून मायापुरात जमलेल्या शिष्यांनी हेच कार्य चालवावयाचे आहे. गौर पौर्णिमेच्या दिवशी प्रकल्पाच्या भूमिपूजन व पायाभरणी समारंभात सहभागी होण्यासाठी प्रभुपादांचे 10 संन्यासी, गुरुबंधू, प्रभुपादांचे शिष्य आणि शेकडो अभ्यागत उपस्थित होते. प्रभुपादांनी आपल्या गुरुबंधूचे स्नेह व अगत्यपूर्वक स्वागत केले. त्यांच्यासह इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्ण कॉन्शसनेस या संस्थेचा जागतिक मुख्यालयाच्या प्रकल्पाच्या भूमिपूजनासाठी एकत्र बसण्याची संधी प्राप्त झाल्याने प्रभुपादांना अतिशय आनंद झाला होता. होमकुंडा शेजारी एका गादीच्या बैठकीवर बसून जपमाळेवर जप करीत प्रभुपादांनी 6 बंगाली शिष्यांना दीक्षादान केले व एका तरुण अमेरिकन शिष्याला संन्यास दीक्षा दिली. नंतर प्रभुपादांच्या गुरुबंधूंनी छोटी छोटी भाषणे केली. पाश्चिमात्य देशात प्रभुपादांनी केलेल्या कार्याचे कौतुक केले. नंतर ते सारे इमारतीच्या पायाखाली खोदलेल्या खड्ड्याभोवती जमा झाले. हा खड्डा 5 फूट लांब, 5 फूट रुंद व 15 फूट खोल होता. या खड्ड्यात ठेवण्यासाठी शास्त्रात विहित केल्याप्रमाणे विविध वस्तू आणल्या होत्या. 5 प्रकारची फुले, 5 प्रकारची धान्य, 5 प्रकारची पाने, 5 प्रकारचे धातू, पंचामृते, 5 प्रकारचे रंग, 5 प्रकारची फळे आणि 5 प्रकारची रत्ने अशा त्या वस्तू होत्या. प्रभुपादांचे एक गुरुबंधू पुरी महाराज एका शिडीच्या सहाय्याने खड्ड्यात उतरले आणि त्यांनी नारळ व केळीची पाने असलेला कलश आणि फुले इत्यादी विटांनी तयार केलेल्या पूजा वेदीवर ठेवला. त्यानंतर एका पेटीत ठेवलेली सोन्यात घडविलेली माणकांचे डोळे जळवलेली अनंत शेषाची मूर्ती घेऊन प्रभुपाद शिडीवरून खड्ड्यात उतरले. त्यापूर्वी
सकाळी आपल्या कुटीमध्ये प्रभुपादांनी काही निवडक शिष्यांना एकांतात ती मूर्ती दाखवली होती. हा अनंतदेव म्हणजे विष्णूंचे आसन ज्या सर्पशैलीवर असते ते सर्पदेव होय. प्रभुपाद त्यांना म्हणाले होते ते असेही म्हणाले होते की हा देव आपल्या फणारूपी माथ्यावर एक संकल्पित मंदिर बोलून धरेल. प्रभुपादांनी पूजा वेदीवर अनंत शेषाची मूर्ती ठेवली व ते शिडीवरून चढून वर आले. नंतर प्रभुपादांनी आवाहन केल्याप्रमाणे सर्व उपस्थितांनी फुले, नाणी व तेथील माती खड्ड्यात टाकण्यास सुरुवात केली. मायापूर येथील 5 दिवसांच्या उत्सवानंतर प्रभुपाद तेथून वृंदावनात जाण्यास निघाले. तेथे ते आणखी एक पाया खोदण्याचा समारंभ करणार होते. मायापूर येथील भूखंडाच्या जमिनीचा अजून विकास व्हावयाचा होता. त्यासाठी प्रभुपादांनी भारतातील आपल्या शिष्यांना पुरेसा निधी जमा करण्याचे काम चालू ठेवण्यास सांगितले. त्यांनी या संदर्भात पुढील प्रमाणे लिहून ठेवलेले आढळते. मायापूर नगरीचा एक भव्य प्रकल्प आपण संकल्पित केला आहे. तुम्ही सर्वांनी सामुदायिक प्रयत्नाने हा प्रकल्प साकार केला तो साऱ्या जगातील एक सेवा अद्वितीय असा प्रकल्प ठरेल. ही नगरी म्हणजे आध्यात्मिक जीवन प्रणाली शिकणारे एक जागतिक केंद्र ठरेल. जगभरातील अभ्यासक येथे येतील आणि येथे दिल्या जाणाऱ्या शिक्षणाद्वारे आपण काही तथाकथित धूर्त व भेंडू तत्ववेत्यांच्या निरीश्वरवादी व साम्यवादी मतप्रणालीचा निपात करू शकू. तेव्हा आपण या महान कार्याची जबाबदारी शिरावर घेऊया. आता आपल्या मनाला क्षणभरही इस्कॉनच्या विचाराचे विस्मरण होता कामा नये ही माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे. रमणरेती येथील जमिनीचा व्यवहार पूर्ण करण्यासाठी प्रभुपाद आणि श्री मथुरा येथील मॅजिस्ट्रेटच्या कोर्टात एकत्र आले. वकिलांच्या उपस्थितीत त्यांनी कायद्याचे सोपट वृंदावनात आपल्याला एक चांगला भूखंड मिळाला ही शांतिस्तूपा होय अशी प्रभुपादांची भावना होती. त्यांनी अमेरिकेतील आपल्या CBC सचिवांना पत्रे लिहून शक्य तेवढ्या अधिक शिष्यांना या नवीन प्रकल्पाच्या उभारणीच्या कामात हातभार लावण्यासाठी पाठविण्याच्या सूचना दिल्या. त्यामध्ये वृंदावनातील आध्यात्मिक जीवनसरणीचे पुनरुज्जीवन करण्यासाठी रूप गोस्वामी आणि ह्यू गोस्वामी यांच्या नावाने एका उत्तम आदर्शवत केंद्राची उभारणी करणे असे आपल्या उद्दिष्टाचे वर्णन त्यांनी केले. शिरोदकशाही हा एक जन्माने भारतीय असलेला शिष्य होता. त्याला प्रभुपाद म्हणाले, या समारंभासाठी मोठ्या प्रमाणावर प्रसाद तयार करावा असे माझे मनात आहे आणि वृंदावनातील झाडून साऱ्या रहिवाशांना प्रसाद देऊ. 2 दिवसांनी 100 लोकांच्या उपस्थितीत प्रभुपादांनी रमणरेती येथील पायाभरणी समारंभ घडवून आणला. पुन्हा एक वार ते पायाभरणीसाठी खोदलेल्या खड्ड्यात उतरले व तेथील पूजा वेदीवर त्यांनी आपल्या माथ्यावर मंदिर तोलून धरणाऱ्या अनंत देवाची मूर्ती. त्या रात्री बऱ्याच उशिरा या भूमीवर हल्ला झाला. तेथे साधू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विधवेने क्रोधापोटी हा हल्ला घडवून आणला होता. तिच्या क्रोधाचे कारण असे होते, तिने अनेक वार हा भूखंड आपल्याला द्यावा अशी विनंती श्री एस यांना केलेली असूनही त्यांनी तो तिला न देता प्रभुपादांना दिला. समारंभाच्या रात्री तिने काही गुंडांना या भूखंडावर पायाभरणीचे प्रतीक म्हणून बसवण्यात आलेली शिला, ती बसवण्यासाठी केलेले विटांचे बांधकाम इत्यादी फोडून टाकून पाया खोदणीचा आरंभ म्हणून खोदलेल्या खड्ड्याची पूजा उधळून लावण्यासाठी पाठवली. त्या गुंडांनी पायाचा खड्डा करून काढला, त्यात केर कचरा टाकून दिला आणि भूखंडाच्या नवीन मालकाच्या नावाची पाटी काढून पळून नेली. ही हकीकत प्रभुपदांच्या कानी आली तेव्हा ते राधा दामोदर मंदिरातील आपल्या खोलीत होते. हा वृत्तांत ऐकून त्यांना संताप आला आणि त्यांनी आपल्या शिष्यात सांगितले की घडलेली मोडतोड पोलिसांना दाखवावी. त्या रात्री पोलिसांनी त्या जागेवर पहारा ठेवला आणि आरोपी गुंड पुन्हा आले असता त्यांना सक्त ताकीद दिली की त्यांनी परत काही गैरवर्तणूक केली तर त्यांना अटक केली जाईल. एवढे झाल्यानंतर हा प्रकार थांबला. प्रभुपादांनी अनेकदा असे बोलून दाखवले होते की भक्तिमार्ग पत्करल्यानंतर अनेक लोक आपले शत्रू बनतात. वर नमूद केलेल्या घटनेने प्रभुपादांच्या मनात असलेल्या एका प्रस्तावाला दुजरात मिळाला. तो प्रस्ताव असा होता की इस्कॉनने जमिनीचा ताबा घेतल्यानंतर शक्य तितक्या लवकर मंदिराच्या कामास सुरुवात करावी. निदान त्या जमिनीभोवती एक कुंपण उभारावे, जमिनीवर छोट्या छोट्या झोपड्या बांधाव्यात आणि मंदिराच्या कामात सुरुवात करण्याची तयारी करीत असतानाच त्या जमिनीवर प्रत्यक्ष राहण्यास प्रारंभ करावा. तेजस म्हणतो, प्रभुपाद म्हणाले, हे कृष्ण बलरामांचे मंदिर आहे. आम्हाला हा काय प्रकार चालू आहे याची निश्चित कल्पना नव्हती. ही जमीन वस्तीपासून दूर आहे असे आमचे सर्वांचे मत. रमणरेती हे अगदी एकाकी असे स्थळ होते.
तिथे कोणीही राहत नव्हते. एक प्रकारे ती एक ओसाड जागा होती आणि तेथे बरेच असे दरोडेखोर लपून बसत होते. आम्हाला वाटले आपण जर या ठिकाणी मंदिर बांधले तर त्या मंदिरात कोणी कधी येणार नाही. पण प्रभुपाद म्हणाले येथे कृष्ण असतील तेथे सारे जण येतील. प्रभुपादांसाठी श्याम सुंदर याने आपल्या एका गुरुबंधूला पाठविलेल्या पत्रात वृंदावनातील नव्याने घेतलेल्या जागेविषयी माहिती कळली. त्या दिवशी सकाळी न्याहारीपूर्वीच प्रभुपादांनी राधा दामोदर मंदिरापासून 10 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या या स्थळी कृष्ण आपल्या सोबत्यांबरोबर वनात खेळत असत. त्या रमणरतीच्या नावाच्या 48 चौरस यार्डाचा दान मिळालेल्या भूखंडाचा व्यवहार पूर्ण केला. प्रभुपादांनी भूखंडाची मोजणी त्यांच्या मच्छरदाणीची दोरी वापरून केली. घासाघीस केली, नकाशे तयार केले, करारपत्राचा मसुदा तयार केला. त्यासाठी मथुरा येथील मॅजिस्ट्रेटच्या कोर्टाला भेट दिली आणि काही क्षणातच सर्व व्यवहार पूर्ण करून सही केलेले सील केलेले करारपत्र ताब्यात घेतले. प्रभुपादांनी मला तुम्हाला अशी विनंती करण्यास सांगितले आहे की अमेरिकेतून निदान 50 माणसे भारतात ताबडतोब यावयास होईल. अखेरीस भारतात राबवावयाचा एक गरीब कार्यक्रम आपण ठरविला आहे. तो म्हणजे मायापूर, वृंदावन आणि मुंबई या ठिकाणी भव्य प्रकल्पांची उभारणी करणे. त्या सर्व ठिकाणी भूखंड ताब्यात आले आहे, सर्व व्यवस्था झाली आहे आणि हे सारे प्रभुपादांनी केले आहे. पण या प्रचंड कामाचा सांभाळण्यासाठी काही काही थोडी माणसे आज येथे आहेत. आपल्या संस्थेच्या आतापर्यंतच्या कार्यात हे काम सर्वात मोठे ठरेल. 3 ठिकाणच्या प्रकल्पांची उभारणी करण्याचे काम अत्यंतच आहे आणि खरे सांगायचे तर आतापर्यंत हाती घेतलेल्या कुठल्याही प्रकल्पापेक्षा हे 3 प्रकल्प प्रभुपादांना अतिशय प्रिय आहेत. गेले कित्येक महिने प्रभुपाद मुंबईत नव्हते. ते 10 फेब्रुवारी रोजी मुंबईहून निघाले होते. दरम्यान काळात तू येथील जमिनीसाठी द्यावयाचे 50,000 रुपये यथावकाश देऊन झाले होते. हळूहळू थोडे थोडे शिक्षक येऊन एका तंबूत राहू लागले होते. रात्रीच्या वेळी घुशी व डास यांच्या त्रासामुळे शिक्षकांना धड झोप मिळत नसे. आजूबाजूला माजलेले गवताचे तण साफ करता करता त्याखाली फेकून दिलेल्या दारूच्या रिकाम्या बाटल्या त्यांच्या हाती लागल्या. तसेच आजूबाजूच्या नाल्या गटारांचे पाणी येथे पसरलेले आढळले. अशा परिस्थितीत प्रभुपादांचा आधार नसताना जीवला राहण्याचा शिष्यांचा निर्धार डळमळू लागला. तेवढ्यात शील प्रभुपादांबरोबर कलकत्त्याला गेलेले ब्रह्मानंद स्वामी मुंबईत परत. त्यालाच प्रभुपादांनी मुंबईच्या प्रकल्पाचा कार्यवाह नेमलेला होता. ब्रह्मानंद स्वामी प्रभुपादांकडून स्फूर्ती घेऊन आलेला होता व त्याने मुंबईतील शिक्षकांना नवीन प्रेरणा दिली. त्याने सांगितले की आपण ही जागा स्वच्छ करून शक्य तितक्या त्वरेने एक मंडप उभारूया. ब्रह्मानंदाने स्वतः यापूर्वी मंडप उभारणीच्या कामात भाग घेतलेला नव्हता, पण म्हणून त्या कामाचा अनुभव त्याला नव्हता. त्यास्तव त्याने एक कंत्राटदार नेमला व त्याच्यावर शिष्यांसाठी मालदाच्या झापांच्या काही झोपड्या व मंडप उत्सवासाठी एक मोठा तंबू उभारण्याचे काम सुरू केले. अर्थात कंत्राटदाराचे काम सुरू होण्यापूर्वी जमीन साफसूफ करण्याचे काम शिष्यांनी पूर्ण करावे लागले. या जागेच्या शेजारीच राहणारे इस्कॉनचे आजीव सदस्य असणारे नावाचे ग्रस्त शिष्यांच्या मदतीस पुढे आले तर त्यांनी गवताचे तण व इतर झाडोरा साफ करण्याच्या कामासाठी मजूर नेमले. त्याशिवाय मुंबईतील इस्कॉनचे आजीव सदस्य असणारे अनेक या कामी सहाय्य करण्यास पुढे आले. या जागेचे पूर्वीचे मालक श्री वेण यांनी जमिनीच्या साफसफाईच्या कामी लावलेल्या मजुरांवर देखरेख करून ते काम व्यवस्थित करून घेण्यासाठी आपले सहाय्यक मातार यांना पाठवण्याची शिष्यही प्रभुपादांच्या आगमनापूर्वी सर्व तयारी पूर्ण व्हावी म्हणून कामामध्ये हातभार लावू लागले. श्री श्री राधा रास बिहारी या राधाकृष्ण मूर्तीची प्रभुपादांनी मुंबईमध्ये 1971 साली स्थापना केली. या मूर्ती आता शिष्यांनी टॅक्सीमधून आपल्या मांडीवर घेऊन इष्टांच्या हरेक स्मृतीवर आणली. मूर्तीचे आगमन उत्सवाच्या वेळेपूर्वीच झाले आणि त्यामुळे त्यांचा मुक्काम पूर्त एका तंबूत ठेवावा लागला. प्रभुपादांनी शिष्यांना असा आदेश दिला होता की या जुहूच्या जागेच्या किमतीचा पहिला हप्ता देऊन होतात देवतांच्या मूर्तींना या जागेवर ठेवा. त्यांनी हा आदेश दिला तेव्हाच काही शिष्यांनी त्यांना विचारले होते सगळ्या सोयी होण्यापूर्वीच मूर्ती कशासाठी आणावी. मंदिर बांधून झाल्यावर त्या आणणे अधिक श्रेष्ठ ठरणार नाही का. त्यावर प्रभुपाद उत्तर दिले या जागेमध्ये एकदा मूर्ती स्थापना झाली कोणी त्यांना इथून हलवण्याचा राधा रास बिहारींचा तथा योग्य पद्धतीने होण्यासाठी आवश्यकता इतर कोणाही पेक्षा प्रभुपाद जास्त चांगले जाणून. पण या घडीला त्यांच्या दृष्टीने जुहू येथील जमीन आपल्या संप्रदायाच्या ताब्यात निर्भयपणे राहणे या गोष्टीला सर्वाधिक महत्त्व. त्यांच्या दृष्टीने
या व्यवहारात उपस्थित होणारा प्रश्न अगदी साधा सरळ होता. हरे कृष्ण भूमीवर प्रत्यक्ष राहावयास येऊन राधा राजगी आणि त्या भूमीवरील वहिवाट व निर्विवाद स्वामित्व सिद्ध झाल्याशिवाय पुढे त्या भूमीवर त्यांचे मंदिर व राजसिंहासन उभारणे कसे झाले. मात्र तुर्तास राधा राजगी यांच्या झालेल्या आगमनाने येथील शिष्यांपुढील अडचणींमध्ये भरच पडली. त्यांना आता सकाळचा यथोक्त पूजा विधी पार पाडण्यासाठी व दिवसातून 6 वेळा त्यांच्यासाठी तिथल्या छोट्याशा काम चलाऊ स्वयंपाकगृहामध्ये निषेध सिद्ध बरीच धडपड करावी लागेल. खुद्द राधा रास बिहारींचा तंबूही तसा फारसा भक्कम नव्हता. रोजा जोराचा वारा आला की तो झुकू लागला. श्री प्रभुपादांचे स्वतःचे मत महत्वाचे होते. विग्रहाचे या नवीन जागी झालेले स्वांत ही बाब त्यांच्या दूरगामी आध्यात्मिक उद्दिष्टपूर्तीच्या दृष्टीने आवश्यकच होती. त्या स्थलांतरापायी भगवान श्रीकृष्णांना गैरसोय सोसावी लागत होती. म्हणून प्रभुपादांनी त्यांना प्रार्थना केली, हे प्रभू, आपण येथे राहण्यापूर्वी कृपा करावी. मी आपणासाठी येथे एक सुंदर मंदिर उभारणार आहे. प्रभुपादांचे मुंबईत आगमन झाले तोवर उत्सव मंडपातील व्यासपीठावर राधा रास बिहारीची स्थापना केलेली होती. मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी उत्सव झाला असता तर जेवढी गर्दी लोटली असती त्या मानाने येथील उत्सवाला येणाऱ्या लोकांची संख्या पुष्कळच कमी होती. रोज रात्री जेमतेम 500 लोक हजेरी लावित तरी येथील प्रभुपाद समाधान होते. कारण हा उत्सव संप्रदायाच्या स्वतःच्या भूमीवर होता आणि येथील कार्यक्रमांची ही नुसती सुरुवात होती. मुंबईत येऊन पोहोचल्यावर थोड्या दिवसात प्रभुपादांनी येथे भूमिपूजन व पायाभरणीच्या समारंभाची सुरुवात केली. या भूखंडाचा ताबा निर्वेद राहावा व या दृष्टीने योजलेली ही आणखी एक युक्ती होती. अर्थात त्याला केवळ युक्ती म्हणूनच महत्व नव्हते, तर मंदिराची उभारणी विना विलंब व्हावी अशी त्यांना तळमळ लागून राहिली होती. त्यांना मनापासून असे वाटत राधा रास बिहारींना तंबूत राहावे लागू नये, तर त्यांच्यासाठी एक मंदिर असावे. मंदिरात संगमवरी पूजा विधी असावी. त्यावर सागवानी लाकडाच्या चांदीने मडवलेले सिंहासन असावे व त्या सिंहासनावर त्यांनी विराजमान व्हावे. त्यांच्या शेजारी ललिता व विशाखा या 2 गोपीच्या मूर्ती असाव्या आणि मंदिराचे संगमवरी घुमट 100 फुटांपेक्षा जास्त उंचीचे असावे. त्यांना खात्री होती की असे मंदिर उभे राहिल्यावर तिथे रोज दर्शन व प्रसाद करण्यासाठी हजारो दर्शनार्थींची गर्दी होते. एकीकडे उत्सवाचे कार्यक्रम चालू असताना एके दिवशी सकाळी हरे कृष्ण भूमीतील शिष्य मंडळींनी प्रभुपादांचा एक साधासा कोणता समारंभ पार पाडला. त्यांनी इमारतीच्या पायात खोदणीचा प्रारंभ म्हणून एक खोल खड्डा खणला होता व त्यामध्ये विटा रचल्या होत्या. प्रभुपाद त्या खड्ड्यात उतरले व त्यांनी येथे अनंत शेषाची मूर्ती ठेवली. नंतर वरती येऊन प्रभुपादांनी एका साध्या उच्चासनावर बसून शिष्यांचा संकीर्तन भाग घेत तिथेही तासावर टोल्यांचा ताल धरला. त्यावेळी एका मागून एक याप्रमाणे शिष्यांनी त्यांच्या समोर येऊन खड्ड्यात माती टाकून तो भरून टाकला. शेजारच्या होमाग्नीतून धूर येतच राहिला होता. प्रभुपादांचा जागतिक दौरा करण्याचा विचार चालू होता. त्या दौऱ्यात ऑस्ट्रेलिया, जपान, हवाई, अमेरिका व जमल्यास मेक्सिको व युरोप येथेही भेट देण्याचा त्यांचा मनोदय होता. तेवढा दीर्घ दौरा आटपून भारतात परत येण्यास त्यांना किमान 6 महिन्याचा कालावधी लागणार होता आणि आपल्या अनुपस्थितीत मुंबईतील कार्य नीटपणे चालू राहावे अशी त्यांची इच्छा होती. त्यांचा संकल्पित दौरा सुरू होण्यास थोडे दिवस उरले असताना त्यांना ब्रह्मानंद स्वामीकडून असे समजले की ब्रह्मानंदाच्या अनुपस्थितीत नैरोबी येथील प्रचार कार्यात ढिलाई येऊ लागली होती. हे ऐकल्यावर ब्रह्मानंदाने नैरोबीला परत प्रभुपादांनी अनुमती दिली. आता प्रभुपादांना मुंबई प्रकल्पासाठी नव्याने कार्यवाह निवडणी प्राप्त झाली. त्यावेळेस त्यांनी गिरिराज या तरुण ब्रह्मचार्याची निवड केली. आपल्या प्रचारातून इस्लामसाठी आजीव सदस्य नेण्यात यशस्वी ठरलेल्या शिष्यांपैकी गिरिराज हाही एक होता. प्रभुपादांचे म्हणणे असे होते, सांप्रत आपल्या कार्यासाठी निधी जमा करणे तसेच इस्कॉनसाठी अधिकाधिक आजीव सदस्य मिळवणे हे व्यवस्थापनापुढील प्रमुख लक्ष होते आणि या कामात गिरिराज तरबेज होता. जास्त होतो वयाने तरुण व अननुभवी असला तरी त्याच्या कौशल्यामुळे तो ही जबाबदारी सांभाळण्यास योग्य वाटत. गिरिराज स्वभावाने साधा सरळ होता आणि प्रभुपादांना असे आढळून आले होते. हरे कृष्ण भूमीचा विकास करण्याच्या कामात त्यांना तो नम्रपणे लागेल ही मदत करीत असते. त्यावेळेला प्रभुपादांची मुंबईत वास्तविक असताना हालंड मुंबईत आलेला हॅन्स क्लेमन नावाचा एक तरुण वास्तुशास्त्रज्ञ त्याच्या प्रवचनांना येऊ लागला होता व त्याला कृष्ण भावना तत्वज्ञानाविषयी ओढ लागू लागली होती. प्रभुपादांनी हॅन्सने आपल्या संप्रदायाचा शिष्य बनावे व मुंबईत हरे कृष्ण नगरी उभारण्यास सहाय्य करावे यासाठी
प्रभुपादांच्या मार्गदर्शनानुसार त्या नगरीतील संकटित इमारतीचे आराखडे तयार करण्यास हॅन्सने लगेचच सुरुवात केली. प्रभुपाद असे सांगत होते की हिरराज व त्याचे सहकारी यांना या बांधकामासाठी 64 लक्ष रुपयांचा निधी जमा करावा लागणार होता. या एवढ्या मोठ्या रकमेचा काही अंश सुद्धा कसा गोळा करावा त्याची शिष्यांना जराही कल्पना नव्हती. पण प्रभुपादांनी त्यांना काही मार्ग सुचवले. त्यांनी शिष्यांना प्रतिनिधी लोकांचा प्रतिष्ठित लोकांचा पाठिंबा कसा मिळावा व त्यांसाठी भेट नाम पद्धती कशी वापरावी हे सांगितले. या पद्धतीनुसार दाता म्हणून देणगी देऊन अतिथीगृहातील एक खोली आयुष्यभरात जेव्हा लागेल तेव्हा आपल्या उपयोगासाठी वापरण्याचा हक्क खरेदी करू शकत असे. म्हणजे अशा प्रकारच्या त्यांच्या सोयीसाठी त्यांच्याकडून देणगे मिळता येत. निधी जमवण्याचे असे आणखीही काही मार्ग त्यांनी शिष्यांना दाखवून दिले. सर्वात पहिली महत्वाची गोष्ट ही होती हरे कृष्ण भूमी सर्वार्थाने त्यांची व्हावयास हवी होती. जमिनीचा ताबा त्यांच्यात होता, परंतु त्यावर इमारतीचे बांधकाम सुरू करण्यापूर्वी भूखंडाचे हस्तांतरण करारपत्र त्यांच्या ताब्यात यावयास हवे होते. तेव्हा अशी करारपत्र त्यांच्या ताब्यात येण्यास येन यांच्याकडून अगोदरच खूप विलंब झाला होता. तेव्हा प्रभुपादांनी गिरिराजाला असे सांगितले. त्याने येन यांच्याकडे तगडा लावून ते करारपत्र ताबडतोब देण्यासाठी त्यांचे मन वळवले. प्रभुपादांची एक लोकविलक्षण आतुरता होती. एखादे आध्यात्मिक स्वप्न प्रत्यक्षात साकार करून दाखवले किंवा त्या भौतिक जगाचा एका शांत आध्यात्मिक सामर्थ्याने भरून टाकले व त्याद्वारे एखाद्या सामान्य माणसालाही आध्यात्मिक सत्याची प्रचिती आणून दिली. त्यासाठी लागणारे कौशल्य यांच्यातही होते. असे करण्याचा त्यांचा निश्चयाचाच प्रयत्न. पुष्कळशी पारमार्थिक उपासना करणारे साधक प्रापंचिक लोकांशी व्यवहार करणे टाळू पाहतात, कारण त्यांना असे वाटत असते की त्यामुळे त्यांच्या साधनेत विक्षेप वा शैथिल्य येईल. म्हणूनच वैदिक वाङ्मयातही परमार्थ साधकांना द्रव्यापासून व प्रापंचिक जनांपासून दूर राहण्याची सूचना केलेली आहे. पण प्रभुपादांना श्रीरूप गोस्वामी यांच्या तत्वज्ञानाच्या अभ्यासात एका तत्वाची जाण आलेली होती. ते तत्व असे की त्या भौतिक जगातील सारे काही श्रीकृष्णांच्या सेवेत उपयोगात आणले जाऊ शकते आणि अशा उपयोगात त्या गोष्टीला तिचे आध्यात्मिक स्वरूप पुन्हा प्राप्त होत असते. त्या तत्वाची जाण आलेला कुशल साधक हा वरवर पाहता भौतिक जगात वावरत असतानाही आध्यात्मिक शक्तीचा संपर्कातच राहतो आणि मग त्याच्या दृष्टीने या जगात भौतिक असे काही उरत. हरे कृष्ण प्रभूजी, आपण थांबूया इथे. आपण उर्वरित वाचन सोमवारी करूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया.